नमस्कार सर्वांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा। आता आम्ही आमचा एक प्रवास निघाला आहे द्वारकेसाठी। आता 4:45 वाजलेले आहेत आणि आम्ही आज पहिलाच जो आमच्या जीवाची पहिली अंघोळ आहे, पहिली अंघोळ करून सकाळी 4:45च्या सुमारास आमच्या प्रवासाला निघालो आहोत। मुंबई मार्गे निघाणार आहोत। आमचा पहिला जो प्रवास जो आहे तो स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे। त्याचं पूर्णपणे आज आमच्याबरोबर राहायचं आहे। तर आमच्या प्रवासाला तुम्ही निघायचं आमच्याबरोबर। तर मग चला निघालो। आता आमची गाडी आता निघाली आहे। आता बरोबर वाजलेले 4 वाजलेत। खाली आलो तेव्हा नारळ वेळ फोडला आणि सगळं फॅमिली सकट आता आम्ही सगळं निघालो प्रवासाला। तर चला आमच्या प्रवासाला। आम्ही आता बॉम्बे पुणे हायवेवरनं मुंबई मार्गे निघणार आहोत। तर आमच्याबरोबर निघायचं आहे। चला, गणपती बाप्पा मोरया। आपण गुजरात हायवेला लागलेलो आहोत। सकाळचे आता 6:48 झालेले आहेत। एकदा गाडीमध्ये आपण पेट्रोल भरलं आणि आता आपण वापीच्या दिशेने निघालो आहोत। वापीवर आपण टर्न घेणार आहोत। फार सुंदर वातावरण आहे सकाळचं।
इथून अहमदाबाद 399 किलोमीटर. पण आम्ही वापी मार्गे वळणार आहोत. हे आहे वळवडा बीच. हे ब्रिज आहे मोठं वळवडाचं. नदी आहे. आता इथून वापी 13 किलोमीटर राहिलेली आहे. आता आम्ही न्यायासाठी थांबलेलो आहोत. नाश्ता करतोय. रोड आम्ही कांदेपोहे आणले होते. कांदेपोह्याचा नाश्ता आहे. वापी गेलेलं आहे आणि पुढे एक नवसारी गाव येणार आहे. नवसारीचे तिथून आम्ही वळणार आहोत. आता किती वाजले रे? 8:40 झालेले आहेत आता सकाळचे. आणि आम्हाला एक कॉम्प्युटरवर सांगितलं जातं आहे त्या मोबाईलवर की तुम्ही तिथे 1 ते 1:30 वाजेपर्यंत पोचाल. तर आमचा अंदाज आम्ही 2 वाजेपर्यंत पोचू. प्रयत्न करू 2पर्यंत. आता नाश्ता झाला आहे. नाश्त्यानंतर परत जेवण पण होणार आहे. तर आम्ही नाश्ता करतो आहे. या नाश्ता करायला. चला आमचा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही निघतो आहे. चला आमच्याबरोबर पुढच्या प्रवासाला जाऊ दे. पुढे गाडी
आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये 1 वाजता पोचलो. जेवण केलं आम्ही इथे, करून डबा आणला होता. आणि आता एक छोटा P1 हा एक स्टँड आहे, पार्किंग स्टँड आहे. तिथे आम्ही आता गाडी पार्क केली आहे आणि त्यांच्या बसेस लागले आहेत. तिथून या बसेसच्या मार्फत आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये जाणार आहोत. आता बरोबर 6:15 झालेला आहे. म्हणजे सकाळचा आमचा जो प्रवास 4 वाजता सुरू झाला होता ते 4 ते 1 वाजेपर्यंत, म्हणजे एवढा आम्ही प्रवास करत नाही आलो. मध्ये खूप हॉल पण घेतला, नाश्ता केला, थांबत आलेलो आहोत. म्हणजे सुंदर प्रवास झाला आहे. मुंबई मार्गे पुण्याहून यायचं असेल तर मुंबई मार्गे हा प्रवास सगळ्यात सुखकर होतो, काही प्रॉब्लेम येत नाही. NH48 हा हायवे खूप छान आहे. एक्सप्रेस तर सकाळी छानच होता आणि पुढे पण आम्हाला कसाच त्रास झाला नाही. तर आम्ही चाललो बसमध्ये. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये.